मम्मी माझा हा छोटाच अंड दिसते ते मला छोटा दिला तिला मोठे दिलं मग ते भांडत ही भांडते का तुमची मुलगी? हा सर्व भांडतात. 9 अंड्यामध्ये कम से कम याचे 18 अंडे झाले पाहिजे. म्हणजे केलं तर सर्व, नाही केलं तर काहीच नाही. इकडे आपल्या अंडी सोयाचं काम चालू आहे, इकडे भजी तळायचं काम चालू आहे. त्याच्यावर काहीच नाहीये. किंवा बॅचलर मुलं असतात, पोलीस असतात, त्यांना काही साधन नाही आणायचा वगैरे कंटाळा येतो. त्यांनी आपल्या घरातल्या घरात जे माल मसाले त्याचं पण आपण बनवू शकतो. एक पाहुणे तुमच्या पाठी रेडी आहेत. हा आता मी हे अंडे मी याच्यामध्ये सोडते. आमचे कसे नगरचे लोक, पुण्याकडचे लोक, आम्ही लोक झणझणीत खाणारे माणसं असतो. आमचं बोलणं पण झणझणीत असतं आणि खाणं पण झणझणीतच असतं. इकडे बघा माणसं वेटिंगला आहेत, हे नंतर खाणार आहे सर्व. अशा रेसिपी मध्ये तुम्हाला यांच्या हातातले कोणकोणत्या रेसिपी आवडतात? म्हणजे काय माझ्या हातचे खात नाही ते नाही खात. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. आता तुम्ही अंड्याचं काय बनवताय? मी या अंड्याचं ना आता नुसतं एकदम साध्यातलं साधं कांदा, टमाटा, सगळे गरम मसाले वगैरे टाकून एकदम साधं ग्रेव्ही, थोडीशी ग्रेव्ही वाला अंडा मसाला बनवून टाकला. घरातल्या घरात. म्हणजे काही जणांकडे खोबरं नसतं, जे आपल्यापेक्षा जास्तच गरीब असतात त्यांच्याकडे काय खोबरं नसतं, काहीच नसतं. त्यांच्यामुळे त्यांच्यासाठी लोक बनवतात. बॅचलर लोक बनवतात त्यांच्यासाठी. आता आपण किती अंडी उकडलेली? हे 9 आहेत. 3, 6, 9. आता तुमच्या घरी तर खूप माणसं, इकडे शेफ पण आहेत आणि इकडे टेस्ट करायला पण माणसं आहेत आपली. मी सोडून 9 अंड्यामध्ये कम से कम याचे 18 अंडे झाले पाहिजे. हा अर्धे करणार. अर्धे करणार. इकडे आपल्या अंडी सोयाचं काम चालू आहे, इकडे भजी तळायचं काम चालू आहे. प्रत्येक मुलीने आणि मुलाने अशी आईला मदत करायची. हो, माझा पप्पू करतो ना मला मदत. म्हणजे कसं तुम्हाला पण चांगलं वाटतं, मग चांगलं पण वाटतं आणि रेसिपी पण लवकर होते, म्हणजे कसं आम्हाला लवकर खायला भेटतं. अंड्याचे 2 तुकडे करायचे. ही अद्रक लसूणची पेस्ट, हा गरम धण्याची पावडर, हा गरम मसाला, हळद, ही ब्लॅक पेपर, काळी मिरी पावडर, हे जिरे आणि हा मॅगी मसाला, हा कांदा, हे लाल तिखट, हा टमाटर आणि हे हिंग. 2 टोमॅटो आहे आणि हे कांदे आहेत मोठे 2. आणि तिखट किती आहे? 2 चमचे आहे. 2 चमचे तिखट म्हणजे लाल मसाला ना? लाल मसाला. 2 असे तुकडे करायचे. उभे चिरताय? हा उभे. म्हणजे मोठे दिसतात. मुलं काय करतात असे बारीक केले का मम्मी माझा हा छोटाच अंड दिसते ते मला छोटा दिला तिला मोठे दिलं मग ते भांडत. ही भांडते का तुमची मुलगी? हा सर्व भांडतात. आज आम्हाला व्हिडिओ मध्ये भांडून दाखव. त्यापेक्षा ते असे 2 तुकडे करून ठेवायचे, म्हणजे दिसताना ते मोठे दिसतात. आणि असं अर्ध आडवं कापलं तर मग ते लहान दिसतात. मग एक छोटा होतो एक मोठा होतो मध्ये यातला. ती म्हणते तिला मोठा दिला मला छोटं दिलं. असं कोण म्हणते? तुमच्या पाठी आहे ना, हिचं लय भांडण चालतं खाण्यावरून. तू कोणत्या स्टँडर्डला? 6. हे झाले आता याचे 18 भाग झाले. एका अंड्याचे अर्धे भाग करून याचे 18 पीस केले. एक पीस दिला तर 18 जण जेवतात. 18 जण. हा तू किती पीस खाते? 2. आता ह्या अंड्याला आहे ना, असे हा काटा आहे ना चमचा, याने शोभलं करायचे दुसऱ्या साईडला, त्याच्या हा उलट्या साईडला. म्हणजे इथं आपण लाल मिरची मसाला असतो ना, तो असा भरला ना आतमध्ये जातो. हे दिसलं? असं तुम्ही सर्व करून घेणार ना? सर्वांना टोचून घ्यायचं. दिसले? बारीक बारीक. हे सर्व करून झाले ना तुमचे? हो हो सर्व. कढईमध्ये तेल टाकलाय ना? हो तेल टाकले मी. हे 2 चमच. 2 चमचे तेल टाकले. तर हे अंडे याच्यामध्ये मी फ्राय करणार. एकदम कढईमध्ये मस्त सोडले सर्व. आता ते तेलामध्ये सगळी सोडून घ्यायची. सर्व करायचे फ्राय करून
हे अंडे चांगले ब्राऊन झाले पाहिजे. हा पाठचा भाग जो असतो ना या अंड्याचा हा सफेद वाला जरा लालसर झाला पाहिजे. हा भाग जरा ब्राऊन आणि लाल झाला पाहिजे. आता आपल्याला किती मिनिटं झाकण ठेवायचं? खाली 5 मिनिटं. हे आता झाले. 5 मिनिटांनी काढायचं असतं. दिसतं फेस आला. असं वाटतं ऑमलेट शिकतंय ना. ऑमलेट सारखं आता हे काढणार आहे. ब्राऊन झालेलं थोडा कलर आलाय. रेड झाले ब्राऊन झाले. त्याच्याकडे काहीच नाहीये किंवा बॅचलर मुलं असतात, पोलीस असतात, त्यांना काही साधन नाही आणायचा वगैरे कंटाळा येतो. त्यांनी आपल्या घरातल्या घरात जे माल मसाले त्याचं पण आपण बनवू शकतो. हे ब्राऊन झाले सर्व म्हणजे चांगले फ्राय झाले. ते कसं खाताना पण जरा कुरकुरीत आणि मस्त लागतं. तुम्ही असे पण याच्यामध्ये नुसतं मसाला आणि ब्लॅक पेपर जरी टाकले तर आपण ते आपले स्टॉल वाले असतात ना बाहेर तसं. आता याच्यामध्ये कांदा टाकणार नंतर टमाटर त्याच्यामध्ये ते परतून घ्यायचं. त्या तेलाच्या तेलामध्ये अंड्याच्या हे परतून घ्यायचं. म्हणजे त्याची चव सर्व त्याच्यात आली. म्हणजे कुणाकडे काही सामान नाही त्यांनी एकदम घरातल्या घरात जे माल मसाले असेल त्याचं पण आपण करू शकतो. म्हणजे केलं तर सर्व, नाही केलं तर काहीच नाही. बरोबर असे. ते हिंग टाकणार चिमूटभर. हिंग टाकणार. परत 5 मिनिटांनी कांदा आणि टमाटा चांगला एकजीव झाला पाहिजे. त्याचं पाणी सुटलं तर मग ते नरम होणार, खुसखुशीत लागणार ते खायला. कांदा पण कच्चाच राहणार आणि अंडी पण कच्ची. गॅस असं मीडियम ठेवणार ना? हा मीडियम. ते मी झाकण काढते. कांदा शिजला समजायचा. पूर्ण ब्राऊन झालाय. त्याच्यामध्ये ही एक साईड अशी करायची. म्हणजे मध्ये आपण जागा करतो. मध्ये जागा सोडायची. त्याच्यामध्ये अद्रकची पेस्ट. पहिला कांदा टोमॅटो आहे ना फ्राय करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकायची. ती पण त्याची बाजू अशी साईडला करायची आणि मध्ये ते तेल उरतं ना त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची. असं या अशी ही साईड अशी मधोमध करायची आणि मग त्याच्यामध्ये तेल सुटलं का हे तेल येतं ना जे पुढे त्याच्यामध्ये अद्रक लसूण जे मसाले आपण लावलेले आहेत ना ते मसाले फ्राय करायचे. त्याच्यामध्ये मी हे जिरे टाकणार. चिमूटभर जिरे तर खाली चिमूटभर आणि नावाला पावडर. जास्त जाळून नाही घ्यायचे जिरे. त्याच्यामध्ये हे सगळे मसाले टाकणार. ही धन्याची पावडर आहे. ही गरम मसाल्याची पावडर. ही हळद, ब्लॅक पेपर आणि हा मॅगी मसाला. एकदम कमी साहित्यामध्ये अंडा मसाला. म्हणजे आपण वरण भात जे बनवतो ना त्याच्याबरोबर आपण तो खाऊ शकतो. थोडस त्याच्यामध्ये थोडस हे जे 2 चमचे मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे म्हणजे तिखट जरा चव लागते. तू टेस्ट करून दाखवशील ना? आणि थोडस चिमूटभर इतकंच मीठ घ्यायचा. पाहिजे तर तुम्ही वरून खाताना टाकू शकता. खारट करायचं नाही. आळणी झालं तरी चालेल पण खारट करून नाही करायचं. ते वरून तुम्ही टाकून खाऊ शकता. एक जीव सर्व झालेला आहे. 5 मिनिटं जरा मंद आचेवर ठेवायचं झाकण लावून. परत आता तुम्ही 5 मिनिटं झाकून ठेवताय. 5 मिनिटं म्हणजे पाणी सुटणार त्याला. आता हे मी झाकण काढते. एकदम बारीक गॅस केलेला होता मी मंद आचेवर 5 मिनिटासाठी. खाली कांदा आणि टमाटा मसाला सगळा शिजला पाहिजे यासाठी. तेल सुटलंय. दिसलं खाली लागलेलं पण नाही काहीच नाही. म्हणजे ज्याच्याकडे काहीच नसेल घरामध्ये इमर्जन्सी मध्ये पाहुणे वगैरे कोण आले रात्रीच्या अचानक तर आपल्या घरात काहीच नाही. एक अंडा आहे तर मी त्या अंड्याचा काय उपयोग करू. मग या मसाल्यामध्ये मी असं करून माझ्या पाहुण्यांना उपाशी न पाठवता मी एवढं घालून पाठवणार. बरोबर आहे. एक पाहुणे तुमच्या पाठी रेडी आहेत. आता मी हे अंडे मी याच्यामध्ये सोडते. आता हे जे राहिलेलं आहे ना ही अंड्याचं मसाल्याचं सर्व त्याच्यामध्ये मी थोडं पाणी सोडणार. तरी मी अर्धा ग्लास पाणी घेईन. म्हणजे एवढंच आपल्याला पाणी वापरायचं. एवढंच पाणी वापरायचं. जेवढं आपण जास्त
पातळ करून खाणार तेवढी मजा नाही. जेवढं आपण थोडं पण चांगलं करून खाणार त्याच्यात मजा खूप छान येते. ही रेसिपी तुमची किट्टू खातो? किट्टू आमचं खाली अंडा खातो. किट्टू म्हणजे यांचे कॅट. हा, आमच्या टॅक्सन आणि किट्टू. आता हे मी सगळं एकत्र करते. म्हणजे एकदम साधं. तुम्हाला काही म्हणजे काहीच आणायचं नाही. याच्यात खोबरं नाही, काही नाही. जे आपल्या घरात हळद असली तरी हळदीचं आणि मसाल्याचं जरी तुम्ही करून जरी त्याचं कॉम्बिनेशन केलं तरी ते छान लागणार. जसं कांदे टमाटे तर आपल्या घरात लिहिले असतात. आणि एकदम झणझणीत बनवायचं म्हणजे खाणाऱ्याला पण चव आली पाहिजे. वरण भात कसं आपला फिक्का असतो, मग त्या फिक्क्याबरोबर काहीतरी तिखटपणा जास्त लागतो माहितीये ना. मग ते जरा झणझणीत झालं पाहिजे. आमचे कसे नगरचे लोक, पुण्याकडचे लोक, आम्ही लोक झणझणीत खाणारे माणसं असतो. आमचं बोलणं पण झणझणीत असतं आणि खाणं पण झणझणीतच असतं. म्हणजे असं बनवायचं की पाठी 3-4 माणसं आली पाहिजे अशी. ऑलरेडी माझ्या पाठी असतात. आता खाली 5 मिनिटं. याच्यात पाहिजे तर तुम्ही अजून थोडंसं पाणी सोडू शकत, कारण याची ग्रेव्ही जास्त जाड झाली ना. हा बघा, हे बिगर खोबऱ्याचं बिगर मसाल्याचं आपला अंडा फ्राय, अंडा मसाला फ्राय. इमर्जन्सी पाहुण्यांना खूपच भूक लागते. रात्रीचे कोण येतं किंवा आपल्या घरातली माणसं कामावून आले तर त्यांना पण अख्खा दिवस थकून येतात, तर मग भूक लागते ना. मग हे इमर्जन्सीला आपल्या घरात अंडा ऑलरेडी शिजवून ठेवलेलं काही काहींकडे असतं, काही जणांकडे नसतं. मी ऑलरेडी ज्वारीची भाकर बनवलेली. पाहिजे तर तुम्ही ते झालं का मग त्याची टेस्ट करा. भाकरी बरोबर अंड्याचं द्यायचं ते मी 5 मिनिटं अजून एकदा करते. ही ग्रेव्ही झालेली आहे. दिसली? एकदम मस्त झाली. दिसलं? आता हे झालं माझं. मी आता हे बंद करते. आता एकदम मस्त झालेलं. तुम्ही एक ताट वाढून दाखव, कारण एक माणूस वेटिंग वर आहे पाठी आपल्या. हे झाले अंड्याचं. साध्यातलं साधं. आपण कोथमीरचं हे करणार. हा, पप्पा कशाला इकडे? छोटे पप्पा आहेत ना खायला. हो, त्या भाकरी आणताय ना. आपल्या अंडा मसाला कशी झाली ती सांगा तुम्ही आता. एकदम तू खाते घरीच आपल्या रेस्टॉरंटची चव. अजून अशा रेसिपी मध्ये अजून तुम्हाला यांच्या हातातले कोणकोणत्या रेसिपी आवडतात? म्हणजे काय? माझ्या हातचे खात नाही ते. नाही खात. मनामध्ये काही ठेवत नाही. माझं मन एकदम. पण तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल ना? हो, त्यांना आवडतं, पण ते मुद्दाम बोलतात तुम्हाला. इकडे बघा माणसं वेटिंगला आहेत. हे नंतर खाणार आहे सर्व. वेटिंग